तर हा आहे सर्कल आणि सर्कल म्हणजे वर्तुळ आणि वर्तुळाचं माप जे असते ते 360 अंशाचं असते आणि त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अँगल दाखवता येतात. जसे की बघा आता हे जे आपलं पहिलं टोक आहे झिरोवर आहे अँगल. झिरोपासून जर आपण इथं पुढे घेतलं हे तर हे 10 होईल. 10 अँगल झाला. त्यानंतर हा 20 अँगल झाला. त्यानंतर हा 30. 0 ते 90 पर्यंत हा अक्यूट अँगल असतो म्हणजेच लघुकोन असतो. आणि 90 जर आपण कोन पकडला हा झाला 90 कोन. 0 पासून ते 90 कोन हा आहे राईट अँगल. त्यानंतर 90 पेक्षा जास्त ते 180 पर्यंत जर अँगल बघितला आपण तर तो होतोय ऑब्ट्यूज अँगल. हा झाला 180 पर्यंत. 90 ते 180 पर्यंत अक्यूट अँगल. आणि आता हा जो आहे हा 0 पासून ते 180 पर्यंत झाला आहे म्हणजे हा झाला आहे स्ट्रेट अँगल. याच्या पुढे जर गेलो आपण 180 पुढे जर गेलो तर रिफ्लेक्स अँगल आपल्याला तयार होताना दिसतो. आणि पूर्ण जर आपण कम्प्लीट घेतला तर हा होते 360 म्हणजेच कम्प्लीट अँगल. हा झाला 360 म्हणजेच कम्प्लीट अँगल.